नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस.एन. मॅथ क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ स्टँडर्ड इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन बघणार आहोत. म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ स्टँडर्ड इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचा अभ्यास करणार आहोत. त्या अगोदर इनव्हर्स म्हणजे काय आपण नेमकं हे थोडक्यात समजून घेऊया. y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स ही एक 1 किंवा 1 किंवा ऑन टू फंक्शन जर असेल तर त्याचं इनव्हर्स फंक्शन एक्स इज इक्वल टू एफ इनव्हर्स वाय हे एक्झिस्ट असतं. म्हणजेच y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स 1 किंवा 1 जर फंक्शन असेल तर त्याचं इनव्हर्स फंक्शन एक्स इज इक्वल टू एफ इनव्हर्स वाय हे असतं. एवढं जरी तुम्हाला समजलं तरी पुरेसं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ स्टँडर्ड इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन बघूयात. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे हे 60 ट्रिग्नोमेट्रिक रेशो आहेत. याचंच आपल्याला इनव्हर्स बघायचं आहे. पण त्याचं कसं इनव्हर्सचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. मला डायरेक्टली y इज इक्वल टू साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे. y इज इक्वल टू साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स असतो. त्याच पद्धतीने y इज इक्वल टू कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स असतो. त्याच पद्धतीने पूर्ण ह्या 60 ट्रिग्नोमेट्रिक रेशोचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह माहीत आहे. पण याचं इनव्हर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीत नाही. याचा इनव्हर्स फंक्शनचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह माहीत नाही. त्याचाच आपल्यालाच अभ्यास करायचा आहे. हा क्वेश्चन तुम्हाला अशा पद्धतीनं प्रूफ करा म्हणून तुम्हाला एक्झाममध्ये विचारलेला असतो. y इज इक्वल टू साइन इनवर्स एक्स -1 लेस दॅन और इक्वल टू एक्स लेस दॅन इक्वल टू 1 -π/2 लेस दॅन और इक्वल टू y लेस दॅन और इक्वल टू π/2 देन dy/dx इज इक्वल टू 1/√1 - x² mod x लेस दॅन 1. अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारलेला असतो. त्याचा तुम्हाला प्रूफ करायचा आहे. तर आपण प्रूफला सुरुवात करूयात. या तुम्हाला 2 कंडिशन दिलेले आहेत. म्हणजे त्याचं डोमेन आणि रेंज दिलेले आहे. तर त्यावेळेस त्याचं तुम्हाला इनव्हर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. म्हणजेच प्रूफ करायचा आहे. सोल्युशन y इज इक्वल टू साइन इनव्हर्स एक्स y इज इक्वल टू साइन इनव्हर्स एक्स हे फंक्शन दिलेलं आहे. म्हणजेच इनव्हर्स फंक्शन दिलेलं आहे. म्हणजे त्याचं ओरिजिनल फंक्शन काय असणार आहे एक्स इज इक्वल टू साइन वाय असणार आहे. एक्स इज इक्वल टू साइन वाय असणार आहे. आपण काय घेतो कारण की आपल्याला डायरेक्टली साइन इनव्हर्स फंक्शनचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढता येत नाही. इनव्हर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला काढता येत नाही. आपल्याला हे असं सिम्पल फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला काढता येतो. त्यासाठी आपण याला अगोदर ओरिजिनल फंक्शनमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. त्यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह काढत असतो वेळेस y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स एक फंक्शन असतं. त्याचा डेरिव्हेटिव्ह काढत असतो वेळेस dy/dx इज इक्वल टू एफ डॅश ऑफ एक्स काढतो. म्हणजेच वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्सनं काढतो. पण इथं एक्सचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वायनं काढायचं आहे. एक्सचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वायनं काढायचा आहे. म्हणजेच एक्सचा डेरिव्हेटिव्ह डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स नाही तर डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू वाय. म्हणजेच एक्सचा डेरिव्हेटिव्ह dx/dy आणि साइन वायचा डेरिव्हेटिव्ह कॉस वाय. एक्सचा डेरिव्हेटिव्ह dx/dy साइन वायचा डेरिव्हेटिव्ह कॉस वाय. इथं वायचा डेरिव्हेटिव्ह 1 असणार आहे. आपल्याला डेरिव्हेटिव्ह एक्समध्ये दिसत आहे. आपला आन्सर एक्समध्ये आहे. पण इथं आपल्याला कॉस वाय दिसत आहे. म्हणजे आपल्याला ह्या आन्सरला एक्समध्ये कन्वर्ट करायचं आहे. एक्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला एक्स बरोबर साइन वाय आहे हे माहीत आहे. म्हणजेच कॉस वायला आपल्याला साइन वायमध्ये कन्वर्ट करून घ्यावं लागेल. कॉस वायला साइन वायमध्ये कन्वर्ट करून घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीला आयडेंटिटी आहे साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स इज इक्वल टू 1. त्याच्यापासून आपण 1 मायनस साइन स्क्वेअर वाय इज इक्वल टू कॉस स्क्वेअर वाय करू शकतो. पण इथे कॉस वाय आहे. फक्त इथं कॉस वाय आहे. म्हणून आपण याला
अंडर रूटमध्ये 1 मायनस साइन स्क्वेअर वाय करूयात आणि अंडर रूट घेतल्यामुळे इथं प्लस आणि मायनस आपल्याला घ्यावं लागेल. त्यानंतर प्लस ऑर मायनस अंडर रूट 1 मायनस साइन स्क्वेअर वाय. साइन वायच्या ठिकाणी आपण एक्स घेऊ शकतो, म्हणजे साइन स्क्वेअर वायच्या ठिकाणी 1 मायनस एक्स स्क्वेअर घेतलेला आहे. इथं प्लस आणि मायनस आहे, पण आपल्याला 8 दिलेले आहे. -π/2 लेस दॅन ऑर इक्वल टू वाय लेस दॅन ऑर इक्वल टू 5/2, म्हणजेच वाय लाईज इन फर्स्ट आणि फोर्थ क्वाड्रंट, म्हणजेच कॉस वाय आहे फर्स्ट आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये पॉझिटिव्ह आहे. कॉस वाय हे फर्स्ट आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये पॉझिटिव्ह आहे, म्हणून dx अपॉन dy इज इक्वल टू अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर. या दोन्हीत आपल्याला फक्त पॉझिटिव्ह घ्यायचं, कारण की फर्स्ट आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये कॉस हे पॉझिटिव्ह आहे. इथं तुम्ही मेन्शन करू शकता फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट कॉस इज पॉझिटिव्ह. फर्स्ट आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस पॉझिटिव्ह असल्यामुळं आपण फक्त पॉझिटिव्हच व्हॅल्यू घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला dx अपॉन dy भेटलेलं आहे. आपल्याला dy अपॉन dx काढायचं आहे. वी हॅव आपल्याला माहिती आहे dx अपॉन dy इज इक्वल टू 1 अपॉन dy अपॉन dx हे असतं. 1 अपॉन dy अपॉन dx असतं. त्याच पद्धतीनं आपण याला घेऊयात. त्याच पद्धतीनं म्हणजेच आपण dy अपॉन dx इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर घेऊयात. हाच आपला प्रूफ झाला. एक्स लेस दॅन 1 म्हणते. एक्स लेस दॅन 1 मॉड एक्स लेस दॅन 1. एक्स लेस दॅन 1 का म्हणते? 1 मायनस अंडर रूट एक्स स्क्वेअर आहे. अंडर रूटमध्ये 1 मायनस एक्स स्क्वेअर आहे. एक्सची अशी किंमत की जी 1 पेक्षा लहान असली पाहिजे, तरच हे अंडर रूटमध्ये पॉझिटिव्ह फंक्शन येतं किंवा निगेटिव्ह येतं. मग तो हा कॉम्पोजिट नंबर होतो. त्यासाठी एक्सची ती व्हॅल्यू लेस दॅन 1च असली पाहिजे. आणि हाच आपला प्रूफ आहे. तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर तुम्ही याची स्क्रीनशॉट घेऊ शकता, नंतर लिहून घ्या. त्यानंतर आपण सेकंड प्रूफ म्हणजेच y इज इक्वल टू कॉस इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काढणार आहोत. y इज इक्वल टू कॉस इनवर्स एक्स. आपल्याला त्याला 2 कंडिशन दिलेलं आहे. -1 लेस दॅन ऑर इक्वल टू एक्स लेस दॅन ऑर इक्वल टू 1 आणि 0 लेस दॅन ऑर इक्वल टू वाय लेस दॅन ऑर इक्वल टू 5. देन dy अपॉन dx इज इक्वल टू -1 अपॉन अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर मॉड एक्स लेस दॅन 1. अशा पद्धतीचं तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन दिलेला असतो आणि तो तुम्हाला प्रूफ करायचा आहे. सुरुवातीला इथं आपल्याला सोल्युशन y इज इक्वल टू कॉस इनवर्स एक्स y इज इक्वल टू कॉस इनवर्स एक्स फंक्शन दिलेलं आहे. मग आपण याचं ओरिजिनल फंक्शन लिहूयात. एक्स इज इक्वल टू कॉस वाय डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू वाय येणार. एक्सचा डेरिव्हेटिव्ह dx अपॉन dy आणि कॉस वायचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन वाय. परत आपल्याला एक्समध्ये डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, म्हणजे साईनला आपल्याला कॉसमध्ये कन्वर्ट करावं लागेल, कारण की कॉस वायला आपल्याला एक्स घेता येतं. त्यासाठी dx अपॉन dy आणि इथं मायनस साइन वाय, मायनस आज इट लिहूयात. मायनस साइन वाय आहे आपल्याकडं, पण आयडेंटिटी आपल्याकडे साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स इज इक्वल टू 1 आहे. म्हणजेच 1 मायनस कॉस स्क्वेअर वाय इज इक्वल टू 1 मायनस कॉस स्क्वेअर वाय इज इक्वल टू
साइन स्क्वेअर वाय घेऊ शकतो, पण इथं फक्त साइन वाय आहे म्हणून आपण याला अंडर रूटमध्ये प्लस ऑर मायनस घेऊयात, प्लस ऑर मायनस घेऊयात. 0 लेस दॅन ऑर इक्वल टू वाय, वाय लेस दॅन ऑर इक्वल टू पाय, म्हणजेच वाय फर्स्ट आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे, वाय फर्स्ट आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे, म्हणजेच कॉस हे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये पॉझिटिव्ह आहे आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह आहे. वाय हे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये पॉझिटिव्ह आहे आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह आहे. म्हणजेच एक वेळेस आपण पॉझिटिव्ह आणि एक वेळेस जर निगेटिव्ह घेतलं तर इथलं मायनस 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 प्लस होतं आणि मायनस प्लस मायनस होतं, म्हणजेच मायनस अंडर रूट ऑफ 1 मायनस कॉस स्क्वेअर वाय राहतं. पण आम्हाला कॉस वाय इज इक्वल टू एक्स आहे, म्हणजेच -1 मायनस कॉस स्क्वेअर वायच्या ठिकाणी आपण एक्स स्क्वेअर करू शकतो. dx अपॉन dy we have dx upon dy is equal to 1 upon dy upon dx, म्हणून dy upon dx is equal to 1 upon अंडर रूट मायनस अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर आपण घेतलेलं आहे. आपण याला थोडं व्यवस्थित लिहूयात. dy अपॉन dx इज इक्वल टू, इथलं मायनस वरती घेऊन जाऊयात, -1 अपॉन अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर लेस दॅन 1, कारण की इथं पण एक्सची व्हॅल्यू लेस दॅन 1 असली पाहिजे तरच हे आन्सर आपलं एक्झिस्ट होतं. म्हणजेच डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनवर्स एक्स, सॉरी कॉस इनवर्स एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस इनवर्स एक्स इज इक्वल टू -1 अपॉन अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर लेस दॅन ऑर इक्वल टू मॉड एक्स लेस दॅन ऑर इक्वल टू 1 आलेलं आहे. हे आपला सेकंड प्रूफ आहे. तुम्हाला जर याला लिहून घ्यायचं असेल तर तुम्ही याची स्क्रीनशॉट घेऊ शकता व नंतर लिहून घ्या. यानंतर आपला थर्ड प्रूफ आहे y इज इक्वल टू tan इनवर्स एक्स बिलॉंग्स टू रियल नंबर -π/2 लेस दॅन y लेस दॅन π/2, देन dy अपॉन dx इज इक्वल टू 1 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला दोन कंडिशन दिलेले आहे. एक्स हे एनी रियल नंबर आहे आणि y हे -π/2 टू +π/2 आहे, म्हणजे फर्स्ट आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये आहे. आपल्याला y इज इक्वल टू tan इनवर्स एक्स हे फंक्शन दिलेलं आहे. मग आपण याचे ओरिजिनल फंक्शन एक्स इज इक्वल टू tan इनवर्स y लिहूयात. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू y, dx अपॉन dy, एक्सचा डेरिव्हेटिव्ह dx अपॉन dy, सॉरी इथे tan इनवर्स नाही, फक्त tan चुकून झालं थोडं, dx अपॉन dy, tan y चा डेरिव्हेटिव्ह sec स्क्वेअर y, dx अपॉन dy इज इक्वल टू, sec स्क्वेअर वायला आपण टॅनमध्ये कन्वर्ट करायचं आहे, कारण की आपल्याला tan वायची व्हॅल्यू माहिती आहे x आणि आपला आन्सर पण एक्समध्ये काढायचा आहे. त्यासाठी आपण सेक आणि टॅनचं रिलेशन काय, सेक स्क्वेअर एक्स मायनस टॅन स्क्वेअर एक्स इज इक्वल टू 1 आहे. म्हणजेच 1 प्लस टॅन स्क्वेअर वाय इज इक्वल टू सेक स्क्वेअर वाय आहे. 1 प्लस टॅन स्क्वेअर वाय इज इक्वल टू सेक स्क्वेअर वाय आहे. म्हणजेच 1 प्लस टॅनच्या ठिकाणी आपण एक्स घेऊ शकतो, म्हणजेच 1 प्लस एक्स स्क्वेअर आलेला आहे. पण आपल्याला dx आपण dyची व्हॅल्यू भेटलेली आहे, पण आपल्याला dy अपॉन dx काढायचं आहे. म्हणून we have dx अपॉन dy इज इक्वल टू 1 अपॉन dy अपॉन dx, म्हणजेच
याला फ्लिप करून खालती घेतलं, याला खाली घेतलं किंवा याला फ्लिप केलं तरी आपला आन्सर येतो dy/dx इज इक्वल टू 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. एक्स बिलॉंग टू रियल नंबर -5/2 लेस दॅन और लेस दॅन y लेस दॅन 5/2, देन dy/dx इज इक्वल टू 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. म्हणजेच डेरिव्हेटिव्ह ऑफ tan इनवर्स x इज इक्वल टू 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. तुम्हाला जर लिहायचं असेल तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट घ्या आणि नंतर लिहून घ्या. खूप छोटा प्रूफ आहे, अवघड याच्यात काही नाही. मला लिहून घ्यायचं असलं तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट घ्या. यानंतरचा नेक्स्ट प्रूफ आहे, इफ y इज इक्वल टू cot इनवर्स x बिलॉंग टू रियल नंबर 0 लेस दॅन or लेस दॅन y लेस दॅन 5, देन dy/dx इज इक्वल टू -1/1 प्लस एक्स स्क्वेअर. म्हणजेच y इज इक्वल टू cot इनवर्स x आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. y इज इक्वल टू cot इनवर्स x. सोल्युशन घेत चला तुम्ही तर सोल्युशन. y इज इक्वल टू cot इनवर्स x एक आपल्याला फंक्शन दिलेलं आहे. मग आपण याचं ओरिजिनल फंक्शन x इज इक्वल टू cot y घेऊयात. डिफरन्शिएट, आपण याला डिफरन्शिएट आता करू शकतो. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स नाही आहे इथं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू वाय आहे. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू वाय आहे. म्हणजेच dx/dy इज इक्वल टू कॉट वायचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर वाय. कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. त्याच पद्धतीनं कॉट वायचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर वाय मायनस कोसेक स्क्वेअर वाय. पण आपल्याला कॉट वायमध्ये कन्वर्ट करून घ्यावं लागेल याला, कारण की डेरिव्हेटिव्ह आपला एक्समध्ये आहे आणि आम्हाला कॉट वाय इज इक्वल टू एक्स घेता येतं. म्हणून मायनस कोसेक स्क्वेअर वायला आपण 1 प्लस कॉट स्क्वेअर वाय घेऊ शकतो, कारण की हा फॉर्म्युलाच आहे. 1 प्लस कॉट स्क्वेअर वाय इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर वाय इज इक्वल टू मायनस 1 प्लस कॉटच्या ठिकाणी कॉट वायच्या ठिकाणी आपण एक्स घेऊ शकतो 1 प्लस एक्स स्क्वेअर, पण कसाही मायनस आहे. dx/dy we have dx/dy is equal to 1/dy/dx. dy/dx is equal to 1/-1 plus x square -1 plus x square. म्हणजेच आपण व्यवस्थित लिहून घेऊयात. dy/dx is equal to -4 -1 वरती घेतलं आणि 1/1 प्लस एक्स स्क्वेअर केलं. म्हणजेच डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट इनवर्स एक्स इज इक्वल टू -1/1 प्लस एक्स स्क्वेअर. तुम्हाला जर लिहून घ्यायचं असेल तर तुम्ही याची स्क्रीनशॉट घेऊ शकता व नंतर लिहून घेऊ शकता. आपला यानंतरचा प्रूफ आहे y इज इक्वल टू सेक इनवर्स एक्स. म्हणजेच y इज इक्वल टू सेक इनवर्स एक्स जर फंक्शन असेल तर त्याचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह कसं प्रूफ करायचं आहे ते बघायचं आहे. y इज इक्वल टू सेक इनवर्स एक्स सच दॅट mod x greater than or equal to 1 and 0 less than or equal to y less than or equal to pi, y is not equal to pi/2, then dy/dx is equal to 1/x under root x square minus 1 x greater than 1 आणि -1/x under root x square minus 1 x less than 1. आपल्याला दोन डेरिव्हेटिव्ह दिलेले आहे, x greater than 1 आणि x लेस दॅन 1. या दोन कंडिशन असते वेळेस डेरिव्हेटिव्ह काय आहे ते आपल्याला प्रूफ करायचं आहे. यामध्ये आपल्याला फंक्शन दिलेलं आहे y इज इक्वल टू सेक इनवर्स एक्स. म्हणजेच आपण x इज इक्वल टू सेक y याला घेऊ शकतो. म्हणजे त्याचं ओरिजिनल फंक्शन x इज इक्वल टू सेक y आहे. आपण याला डिफरन्शिएट करूयात. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू y. Differentiate with respect to y dx/dy is equal to
सेक वायचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स म्हणजेच सेक वाय इंटू टॅन वाय एक्स अपॉन डी वाय सेक वाय इंटू टॅन वाय सेक वाय इज इक्वल टू एक्स आपण घेऊ शकतो पण टॅन वायला आपणाला सेकमध्ये कन्वर्ट करायचं आहे. टॅन वायला आपल्याला सेक वायमध्ये कन्वर्ट करत असते वेळेस प्लस ऑर मायनस टॅन स्क्वेअर वाय घेऊयात. याला आपण टॅन स्क्वेअर वाय घेऊयात. सेक वाय इज इक्वल टू प्लस ऑर मायनस अंडर रूट टॅन स्क्वेअर वायला आपण सेक स्क्वेअर वाय मायनस 1 घेऊयात. परत सेक वाय इज इक्वल टू एक्स घेऊ शकतो. सेक वाय इज इक्वल टू एक्स म्हणजेच एक्स इन ब्रॅकेट प्लस ऑर मायनस अंडर रूट सेक स्क्वेअर वायच्या ठिकाणी एक्स स्क्वेअर मायनस 1 ब्रॅकेट क्लोज डी एक्स अपॉन डी वाय आपणाला भेटलेलं आहे. पण आपल्याला डी वाय अपॉन डी एक्स काढायचं आहे. डी वाय अपॉन डी एक्स काढायचं आहे. माझा इथं प्लस आणि मायनस या दोन्हीमध्ये कोणतं घ्यायचं तर फर्स्ट आपल्याला इथं कंडिशन दिलं आहे 0 लेस दॅन ऑर इक्वल टू वाय लेस दॅन ऑर इक्वल टू पाय दिलेलं आहे. म्हणजेच आपलं वाय हे फर्स्ट आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे. फर्स्ट क्वाड्रंटमध्ये सेक वाय आणि टॅन वाय दोन्ही पॉझिटिव्ह आहेत. सेक वाय आणि टॅन वाय पॉझिटिव्ह आहेत. पण सेकंड क्वाड्रंटमध्ये सेक वाय पण निगेटिव्ह आहे आणि टॅन वाय पण निगेटिव्ह आहे. म्हणजेच आपण याला पॉझिटिव्ह घेऊ शकतो. म्हणजेच एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 घेतलो. म्हणजेच आपल्याला डी एक्स अपॉन डी वाय भेटलेला आहे एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1. पण आपल्याला काय काढायचं आहे डी वाय अपॉन डी एक्स काढायचं आहे. आपल्याला डी एक्स अपॉन डी वाय भेटलेला आहे. डी एक्स अपॉन डी वाय भेटलेला आहे. म्हणजेच we have dx upon dy is equal to 1 upon dy upon dx. dy upon dx is equal to 1 upon x अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 आपण घेतलो. पण आपल्याला इथं दोन कंडिशन दिलेले आहेत. प्लस एक वेळेस जर एक्स ग्रेटर दॅन 1 असेल तर आहे आणि मायनस एक्स लेस दॅन 1 जर असेल तर आहे. हे आपण कसं ते बघूयात. जर एक्सच्या ठिकाणी एक्स ग्रेटर दॅन 1 जर ठेवलं म्हणजेच आपण 2 ठेवलं तर अंडर रूट 2चा स्क्वेअर 4 येतो मायनस 1 म्हणजेच 1 अपॉन 2 अंडर रूट 4 मायनस 1 रूट 3. हे कसं येणार आहे फंक्शन आपलं पॉझिटिव्ह येणार आहे. हे फंक्शन पॉझिटिव्ह येणार आहे. आणि त्याच पद्धतीने एक्स लेस दॅन जर 1 जर आपण ठेवलं तर म्हणजेच 1 अपॉन एक्सच्या ठिकाणी आपण -2 ठेवूयात. -2 लेस दॅन -2चा स्क्वेअर इथं पण 4 येतो -1 म्हणजेच 1 अपॉन -2 अपॉन 4 मायनस 1 3 4 मायनस 1 3 येणार आहे. म्हणजेच फंक्शन निगेटिव्ह येत आहे. आपल्याला तिथं कंडिशन दिलेलं आहे. म्हणजेच आपण कोणत्या वेळेस हा आपला डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह येणार आहे ते आपल्याला मेन्शन करावं लागेल. ते आपण कसं करूयात थोडं बघूयात. आपण डायरेक्टली लिहून टाकायचं डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू 1 अपॉन माझं हे चुकलं थोडं व्यवस्थित काढतो. 1 अपॉन एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 केव्हा आहे तर एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 ग्रेटर दॅन
1 आहे. पॉझिटिव्ह कधी आहे तर एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 ग्रेटर दॅन 1 असल्यावर हे फंक्शन हा याचा डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह येतो आणि -1 आपण केव्हा घेऊ शकतो तर एक्स ग्रेटर दॅन अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 लेस दॅन 1 ह्या दोन कंडिशन आहेत. तुम्ही एवढं जरी मेन्शन केलात तरी पुरेसं आहे किंवा परत आणखी एक वेळेस तुम्ही ही ॲज इट इज घेऊन हे लिहिलात तरी पुरेसं आहे. ठीक आहे. तुम्हाला जर लिहून घ्यायचं असेल तर तुम्ही याची स्क्रीनशॉट घ्या व नंतर लिहून काढा. यानंतरचा आपला लास्ट प्रूफ म्हणजेच लास्ट ट्रिग्नोमेट्रिक इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक रेशिओचा डेरिव्हेटिव्ह आहे y इज इक्वल टू कोसेक इनवर्स एक्स सच दॅट मॉड एक्स ग्रेटर दॅन 1 मायनस 5/2 लेस दॅन ऑर इक्वल टू y लेस दॅन ऑर इक्वल टू 5/2 y इज नॉट इक्वल टू 0 देन dy अपॉन dx मायनस 1 अपॉन एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 एक्स ग्रेटर दॅन 1 आणि 1 अपॉन एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 एक्स लेस दॅन -1 या दोन कंडिशन दिलेले आहेत. चला तर आपण सेकंडवर सारखंच याला पण आपण प्रूफ करूयात. y इज इक्वल टू कोसेक इनवर्स एक्स दिलेला आहे. y इज इक्वल टू कोसेक इनवर्स एक्स हे फंक्शन दिलेलं आहे म्हणजे त्याचं ओरिजिनल फंक्शन x इज इक्वल टू कोसेक y x इज इक्वल टू कोसेक y हे आपण घेतलेलं आहे. आपण याला डिफरन्शिएट करूयात. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू y dx चा डेरिव्हेटिव्ह dx अपॉन dy इज इक्वल टू कोसेक y कोसेक yचा डेरिव्हेटिव्ह कोसेक x चा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक x इंटू कॉट x असतो. तसंच कोसेक y चा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक y इंटू कॉट y मायनस कोसेक y इंटू कॉट y. इथे आपण कॉस y या ठिकाणी x ठेवू शकतो पण कॉट yला आपल्याला कोसेक y मध्ये कन्वर्ट करायचं आहे म्हणजेच मायनस कोसेक y प्लस और मायनस अंडर रूट कॉट स्क्वेअर y अशा पद्धतीनं याला घेऊयात. मायनस कोसेक y इज इक्वल टू प्लस और मायनस कॉट स्क्वेअर yला आपण कोसेक स्क्वेअर y मायनस 1 घेऊयात म्हणजेच मायनस आपण कोसेक yच्या ठिकाणी x घेऊ शकतो. x प्लस और मायनस अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 घेतलेलं आहे. परत इथं आणखी आपल्याला प्लस आणि मायनस आहे. इथं प्लस आणि मायनस आहे. अंडर रूट घेतल्यामुळे आपण प्लस आणि मायनस घेत असतो. मग प्लस आणि मायनसमध्ये आपल्याला नेमकं प्लस घ्यायचं आहे की मायनस घ्यायचं आहे हे बघूयात. आपल्याला कंडिशन दिलेलं आहे -5/2 लेस दॅन ऑर इक्वल टू y लेस दॅन ऑर इक्वल टू 5/2 आहे. म्हणजेच आपला अँगल हा फर्स्ट आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये आहे. म्हणजेच कोसेक y आणि कॉट y हे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये दोन्ही पण पॉझिटिव्ह आहेत आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये कोसेक y आणि कॉट y दोन्ही पण निगेटिव्ह आहेत. म्हणजेच निगेटिव्ह इंटू निगेटिव्ह पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह इंटू पॉझिटिव्ह असतं. म्हणजेच आपल्याला हे मेन फंक्शन आहे ते पॉझिटिव्ह घ्यायचं आहे. फंक्शन पॉझिटिव्ह घ्यायचं आहे पण इथलं जे मायनस आहे ते मध्ये मल्टिप्लिकेशनमध्ये जाऊन मायनस होतं. म्हणजेच मायनस एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 हे शिल्लक राहतं. dx अपॉन dy आपल्याला मायनस एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 हे घेतलेलं आहे. पण यामध्ये मायनस एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 आहे. इथं आपण एक्सच्या ठिकाणी जर 1 घेतलं म्हणजेच 1चा स्क्वेअर 1 मायनस 1 0 होतं. 1 मायनस 1 0 होतं. म्हणजेच आपण 1 नाही घेऊ शकत.
एक्स ग्रेटर दॅन 1 एक कंडिशन दिलेलं आहे, म्हणजे एक्स 1च्या पेक्षा मोठा घेतला पाहिजे. म्हणजे एक्सच्या ठिकाणी जर आपण 2 घेतलं, इथं 2 घेतलं, 2चा वर्ग 2चा स्क्वेअर 4, 2चा स्क्वेअर 4, 4 - 1 3. फंक्शन कसं येतं, जर एक्स ग्रेटर दॅन जर 1 घेतलं तर फंक्शन हे निगेटिव्ह येतं, आणि एक्स लेस दॅन -1 जर घेतलं, आपण +1 पण घेऊ नाही शकत आणि -1 पण इथं नाही घेऊ शकत. +1 आणि -1 आपण दोन्ही नाही घेऊ शकत. म्हणजेच एक्स लेस दॅन जर -1 असेल, एक्स लेस दॅन -1 जर असेल तर आपण -2 जर घेतलं तर मायनस इथं प्लस होतं, मायनस इथं प्लस होतं. मग कोणतीही जर मायनस संख्या घेतली तर आपण इथं प्लसच होतं, आणि मायनसचा स्क्वेअर हा प्लसच असतो. म्हणजेच हे फंक्शन जर मायनस घेतलं तर एक्स ग्रेटर दॅन -1 जर घेतलं, एक्स लेस दॅन जर -1 जर घेतलं, म्हणजेच -1पेक्षा कुठलीही तर लहान संख्या जरी घेतली तरी फंक्शन पॉझिटिव्ह येतं. म्हणजेच dy/dx dx/dy इज इक्वल टू -x ग्रेटर दॅन x² - 1. किंवा मायनस कधी येत आहे, एक्स ग्रेटर दॅन 1 असल्यावर आहे. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू आपल्याला 1पेक्षा मोठी घ्यायची आहे. आणि पॉझिटिव्ह कधी येणार आहे, तर एक्स इज इक्वल टू लेस दॅन -1 घ्यायचं आहे, लेस दॅन -1 घ्यायचं आहे. हा झाला आपल्याला dx/dy, पण आपल्याला dy/dx काढायचं आहे. म्हणजेच वी हॅव dx/dy इज इक्वल टू 1/dy/dx. dy/dx इज इक्वल टू आपण याला फ्लिप करून घेऊयात. आपण डायरेक्टली लिहू शकतो -1/√x x² - 1. कधी आहे, एक्स ग्रेटर दॅन 1. मायनस हे फंक्शन कधी येणार आहे, एक्स ग्रेटर दॅन 1 असल्यावर येणार आहे. आणि प्लस हे फंक्शन कधी येणार आहे, x√x² - 1 एक्स लेस दॅन -1. एक्स हे -1पेक्षा लहान असल्यानंतर आपलं फंक्शन पॉझिटिव्ह येणार आहे. तर तुम्हाला जर लिहून घ्यायचं असेल तर याची स्क्रीनशॉट घ्या व नंतर लिहून घ्या. आज आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ स्टँडर्ड इनव्हर्स फंक्शन बघितलेलं आहे. याच्यावरच आधारित आपण उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याच्यावर आधारित प्रॉब्लेम बघूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय शिकलो तर डेरिव्हेटिव्ह ऑफ सम स्टँडर्ड ट्रिग्नोमेट्रिक इनव्हर्स फंक्शन बघितलेलं आहे. म्हणजे आपण ट्रिग्नोमेट्रिक रेशोचे इनव्हर्सचा डेरिव्हेटिव्ह बघितलेला आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनव्हर्स x इज इक्वल टू 1/√1 - x². डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस इनव्हर्स x इज इक्वल टू -1/√1 - x². त्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन इनव्हर्स x इज इक्वल टू 1/1 + x². डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट इनव्हर्स x इज इक्वल टू -1/1 + x². डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इनव्हर्स x इज इक्वल टू 1/x √x² - 1. आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक इनव्हर्स x इज इक्वल टू -1/x √x² - 1. तर तुम्ही याला लिहून पाठ करून घ्या आणि उद्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्यावरती प्रॉब्लेम बघूयात. आणखी एक तुम्हाला क्वेश्चन पडलेला असेल की इथं आपण मायनस लेस दॅन ऑर इक्वल टू असं बघितलं होतं कोसेकमध्ये आणि कॉटमध्ये सेकमध्ये, पण इथं तरी असं काही दिसत नाही. कारण की कोसेक इनव्हर्स एक्सचा आपल्याला ग्राफ हा ऑलवेज डिक्रीजिंग असतो, म्हणून याला आपल्याला याचा डेरिव्हेटिव्ह मायनस घ्यावा लागेल. आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इनव्हर्स एक्सचा ग्राफ हा ऑलवेज इन्क्रीजिंग असतो, म्हणून आपण याचं पॉझिटिव्ह डेरिव्हेटिव्ह घेतो. तर तुम्ही एवढं लिहून काढा आणि पाठ करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्यावर बेस्ड एक्झाम्पल बघूयात.